नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे भरारी. एकदा माझ्या स्कूटरच्या हँडलवर एक छोटंसं चिमणीचं पिल्लू बसलं होतं आणि ते असं धडपडत होतं इकडे तिकडे जाण्यासाठी. आणि तिथेच माझी मुलगी बसली होती. तिला पण तिचाही जीव कासावीस व्हायला लागला त्या पिल्लाला बघून, की त्याला उडता येईल का, त्याला कसं त्याच्या आईकडे जाता येईल. त्यावरनं सुचलेली ही कविता आहे. शीर्षक आहे भरारी. चिमणीच्या पिल्ल्यावर जीव माझा जडला. चिमणीच्या पिल्लावर जीव माझा जडला, ऑफिसच्या घाईला क्षणभर विसरला. बिचार बसलं होतं माझ्या स्कूटरच्या दांडीवर. चिमणा एवढासा जीव घाबरा घुबरा झालेला, बिरबिर डोळ्यांनी आईच्या पंखांना शोधायला. माझ्या स्कूटरच्या दांडीवर चिमणा एवढासा जीव घाबरा घुबरा झालेला, बिरबिर डोळ्यांनी आईच्या पंखांना शोधायला. चिमुकल्या पंखांनी भरारी भरायला, चिमुकल्या पंखांनी भरारी भरायला, चिमुकल्या पायाची पकड अधिकच घट्ट करायला, चिमुकल्या पायाची पकड अधिकच घट्ट करायला. माझंही पिल्लू बाजूलाच उभं होतं, माझंही पिल्लू बाजूलाच उभं होतं. कौतुकाने चिमण्या जीवाकडे बघत होतं. आई हात नको लावू त्याला, आई हात नको लावू त्याला, मारून टाकतील बाकीच्या चिमण्या त्याला. मी भानावर आले. मस्टरवरचा क्रॉस दिसला. पुन्हा माझी चिडचिड, जीवाची घालमेल माझ्याच पिल्लावर चिडले. मस्टरवरचा क्रॉस दिसला. पुन्हा माझी चिडचिड, जीवाची घालमेल माझ्याच पिल्लावर मी चिडले. तिने मात्र हळूच झाडाच्या फांदीने चिमण्या जीवाला अलगद केले बाजूला. तिने मात्र हळूच झाडाच्या फांदीने चिमण्या जीवाला अलगद केले बाजूला. चिमण्या जीवाने चिमण्या पायाने पटापट उड्या मारल्या. मुक्ततेचा आनंद, पंखाची भरारी, डोळ्यातला आनंद सारे काही जाणवलं. चिमण्या जीवाने चिमण्या पायाने पटापट उड्या मारल्या. मुक्ततेचा आनंद, पंखाची भरारी, डोळ्यातला आनंद सारं काही जाणवलं. अन माझा आणि माझ्या पिल्लाचाही जीव कसा भांड्यात पडला. अन माझा आणि माझ्या पिल्लाचाही जीव कसा भांड्यात पडला, कसा भांड्यात पडला. धन्यवाद.